तर जाऊयात रायगडमध्ये आणि आजपासून समुद्र किनाऱ्यावर बोटी विसावणार आहेत. पारंपरिक मासेमारी पुढील 3 महिने बंद राहणार आहे. मराडकोल समुद्र किनारी मासेमारी बोटींना विसावा देण्यात येणार आहे. तर महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डकडून पारंपरिक मासेमारी करणाऱ्या कोळी व्यावसायिकांना बोटी समुद्रात घेऊन जाण्यास आता बंदी घातली आहे आणि त्यामुळे अखेर कोळी बांधवांकडून आपापल्या नौका किनाऱ्यावर लावण्याचं काम सध्या सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील भरडखोल समुद्र किनाऱ्यावर कोळी बांधवांकडून आपापल्या बोटी या किनाऱ्यांवर खेचून त्यांना विसावा देण्याचं काम सुरू असून पुढील 3 महिने ही मासेमारी बंद असेल. पावसाळ्यात येणारे तुफान आणि खवळणाऱ्या लाटा यांपासून कोणतीही जीवितहानी होऊ नये याकरता प्रशासनाकडून दरवर्षी ही खबरदारी घेण्यात येते. यावर्षी सुद्धा अशा प्रकारची खबरदारी घेतली जाते. बातमी आपण पाहतो रायगडमध्ये.